बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई येथे आंबेजोगाई तालुका कोतवाल संघटनेच्या वतीने कोतवालांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करावे आणि इतर मागण्यांसाठी कामबंद आंदोलन सुरू केलंय. राज्यातील कोतवाल संघटनेतर्फे 19 नोव्हेंबर पासून नाशिक येथे आंदोलन सुरू करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवरती आंबेजोगाई येथे देखील आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने मागील 40 वर्षापासून सरकार दरबारी प्रलंबित असलेल्या कोतवालांना चतुर्थ श्रेणीबाबतची मागणी पूर्ण करण्यास आयुक्त कार्यालय नाशिक येथे 19 नोव्हेंबरपासून कामबंद आंदोलन सुरू केले असून शासन दरबारी जोपर्यंत कोतवालांना चतुर्थ श्रेणी बहाल केली जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील कोतवाल संपात सहभागी राहणार आहेत. तसेच 31 डिसेंबरपासून मुंबई आझाद मैदान येथे आमरण उपोषण आणि विद्रोही आंदोलन करणार आहे. याचाच एक भाग म्हणून आंबेजोगाई तालुका कोतवाल संघटनेच्या वतीने गेल्या 4 दिवसापासून कोतवालांना चतुर्थ श्रेणी समाविष्ट करावे या मागणीसाठी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. कोतवालांना मिळणाऱ्या तुटपुंजा पगारामध्ये उपजीविका भागवणे शक्य नसल्याचे आंबेजोगाई तालुका कोतवाल संघटनेचे अध्यक्ष फड यांनी सांगितलं. तलाठी संघटना, महसूल संघटना तसेच इतर संघटनांनी या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दिला आहे. तहसील कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील पाठवण्यात आलंय. नमस्कार, आज आपण आंबाजोगाई येथील तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहेत. त्यांची एकूण मागण्या अशा आहेत की 5,010 रुपयांमध्ये त्यांची उपजीविका भाजविणं शक्य नाही. त्यांना जो मिळणारा भत्ता आहे त्याच्यामध्ये त्यांची उपजीविका आणि त्यांचा येणारा खर्च हे शक्य नसल्यामुळं आज ते आज 4th दिवस आहे उपोषणावर बसले आहेत. राज्यात 19 नोव्हेंबरपासून विविध ठिकाणी तहसील कार्यालया ठिकाणी उपोषण करत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की त्यांच्या मागण्या प्रमुख काय आहे. काय मागणी? आमची प्रमुख मागणी कोतवालांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करून घ्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आमच्या कोतवालांचा विचार केला तर कोतवालांचा आजचे कोतवाल हा खूप ग्रॅज्युएट झालेला आहे. कुणाचा MA आहे, पोस्ट ग्रॅज्युएट पण झालेले आहेत. अशा कोतवालांना शासन त्यांच्याकडून त्यांच्या बुद्धीनुसार काम करून घेतलं जातं. जरी शासन लेवलवर काही गोष्टी मंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना माहीत नसतील परंतु तहसील कार्यालयामध्ये किंवा SDO कार्यालयामध्ये त्यांना वेगवेगळ्या कामासाठी टेबल दिला जातो. त्या क्लर्क लोकांचं काम आमचे कोतवाल करतात पण ते फक्त 5,010 रुपयांमध्ये करतात. हा मला वाटतो की कोतवालावर एक अन्याय आहे. कारण तुम्ही शासनाचे आम्ही 24 तास बांधील आहोत पण गाव लेवलवर बांधील आहोत आणि ज्यावेळेस ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये काम केलं जातं त्यावेळेस एक बुद्धीच्या दृष्टीनं काम करावं लागतं किंवा अंगमेहनतीचं काम नसतं तर तिथं तुमचं डोकं लावून काम करावं लागतं. हे काम कोतवाल आमचे फक्त 5,010 रुपयांमध्ये करतात तर हा थोडासा कोतवालावर अन्याय होतो. एकूण संख्या कोतवालांची किती आहे? आंबेजोगाई तालुक्यामध्ये एकूण कोतवालांची संख्या ही 18 आहे. तसे एकूण मंजूर पदं 29 आहेत परंतु बाकीचे 11 पदं ही रिक्त आहेत सध्या. एकूणच विचार केला तर 5,010 रुपयांमध्ये विजय असो भागणे शक्य नाही. त्यांच्या जे मागणे आहेत ते रास्त वाटतात. संघटना ऑल महाराष्ट्रामध्ये 19/11/2018 पासून जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, SDO कार्यालय, आयुक्त कार्यालय अशा विविध ठिकाणी आमचे बांधव उपोषणाला बसलेले आहेत. आमची प्रमुख मागणी म्हणजे कोतवालांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करून घेण्याची आहे. आज बऱ्याच वर्षापासून ही मागणी आमची प्रलंबित आहे. शासनामध्ये आम्ही विविध ठिकाणी तहसील कार्यालय असो, SDO ऑफिस असो किंवा कलेक्टर ऑफिस असो या विविध ठिकाणी आमचे बांधव वेगवेगळ्या टेबलवर विविध ठिकाणी सेक्शनला इलेक्शनचं काम असो किंवा कुठलंही काम असो आमचे कोतवाल बांधव ही संपूर्ण काम जबाबदारीने पार पाडतात. ह्या कामामध्ये किंवा आजच्या महागाईच्या काळामध्ये जर बघितलं तर 5,010 रुपये हे आम्हाला मानधन आहे आणि 10 रुपये ही आम्हाला वरचा चप्पल भत्ता आहे. तर महाराष्ट्र शासनाला मी विचारू इच्छितो की 10 रुपयामध्ये आज कुठे चप्पल मिळतो? किंवा चांभाराकडे शिवायला जरी गेलं तरी 10 रुपये तो चप्पल शिवून देत नाही आणि शासनानं आम्हाला हे 10 रुपये चप्पल भत्ता दिलेला आहे. तर शासनानं आजच्या ह्याच्यामध्ये आमचा विचार करावा किंवा चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करून घ्यावं. आम्ही वर्धा ते नागपूर हे पायी आंदोलन केलेलं आहे. नाशिक ते मुंबई हे सुद्धा पायी आंदोलन केलेलं आहे. आज नाशिक इथे एवढ्या थंडीचं आमचे बांधव आज 41वा दिवस आहे तिथं उपोषणाला बसलेले आहेत. पण शासनानं आत्तापर्यंत त्याची काही दखल घेतलेली नाही आहे आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाची जी बैठक आहे याच्यामध्ये शासनानं आमचा विचार करावा आणि आमचा निर्णय तातडीने द्यावा
कारण की जोपर्यंत आमची मागणी ही मान्य होणार नाहीये तोपर्यंत आमचं एक काम बंद आंदोलन राहणार आहे, कारण की येणाऱ्या निवडणुकीवर याचा परिणाम पडणारच आहे. कारण की शासनाला ही आमची गाव लेवल प्रत्येक गावामध्ये एक पद आहे कोतवालांचं, किंवा प्रत्येक गावामध्ये कोतवाल काय करू शकतो.